कॉन्फरन्समध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आजची प्रेस कॉन्फरन्स आमच्या आचार्य तुषारजी अध्यात्मिक आघाडीचे ते घेणार आहेत. आणि या प्रेस कॉन्फरन्ससाठी आमचे प्रदेशाचे उपाध्यक्ष प्रसादजी लाड आमदार हे देखील उपस्थित आहेत. मी आचार्यजींना विनंती करतो की त्यांनी प्रेस पालघर हत्याकांडाला आज एक वर्ष पूर्ण झालं. सरकारनी अजून देखील पालघर हत्याकांडाच्या बाबतीत कुठलंही असं ठोस पाऊल घेतलेलं नाही आहे. पोलिसांची असमर्थता आणि शिवसेनेचं वेळोवेळी खोटं हिंदुत्व या सर्व गोष्टी आज जनतेसमोर पुढे आलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये या एक वर्षात ज्या साधू संतांवरती हल्ला झाला त्यांच्या कुटुंबांच्या बाबतीत, तिकडच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत आणि त्या संपूर्ण परिस्थितीचा आढावाबद्दल आचार्य तुषारजी भोसले आपल्यासमोर पुढच्या सर्व गोष्टी मांडतील. नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय आमदार प्रसादजी लाड, माध्यम विभागाचे प्रमुख माननीय श्री विश्वासजी पाठक. आपणा सगळ्यांना ठाऊक आहे की आज पालघरमध्ये गेल्या वर्षभरापूर्वी साधूंची ठेचून हत्या झाली पोलिसांच्या समोर. या घटनेला आज एक वर्ष पूर्ण झालं आणि गेल्या वर्षभरामध्ये या ठाकरे सरकारने साधू संतांना न्याय देण्याची भूमिका तर घेतलीच नाही, उलट हत्यारांना आणि मारेकऱ्यांना वाचवण्याची एक प्रकारची खेळी खेळलेली. आणि म्हणून या विरोधामध्ये आज आम्ही सकाळी उपोषणाला बसून मी पालघरला दिवा लावण्यासाठी जाणार होतो. पण हे सरकार पालघरचं नाव काढलं की इतकं का घाबरतं? नेमकं त्या पालघरमध्ये असं काय दडलंय की शांततेच्या मार्गाने सुद्धा ना तिथे आम्हाला जाऊ दिलं जात ना कोणालाच तिथे जाऊ दिलं जात? म्हणजे नक्की पालघरचे लागे बांधे या मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीपर्यंत आहेत आणि मुख्यमंत्र्यांची खुर्चीची दोरी ही पालघरपर्यंत लटकलेली आहे. काही पुरावे मी आपल्या समोर आज या ठिकाणी ठेवणार आहे. सीआयडीने जी चार्जशीट पालघरच्या प्रकरणामध्ये दाखल केली अतिशय थातूर मातूर अशी चार्जशीट आहे. म्हणजे खरोखर आज शंका निर्माण होते की उद्धव ठाकरे हे खरोखर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाला तिलांजली देऊनच मुख्यमंत्री झाले हे आज सिद्ध झाले. त्यांच्या हिंदुत्वाच्या उपरण्याला इटलीचे काट आहेत यात आता आमच्या मनात कोणतीही शंका नाही. इतकं पाप पालघर प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी केलंय की आज मी दाव्याने सांगतो आज आमच्या साधू संतांचं वर्ष श्राद्ध आहे. पण लवकरच या सरकारचं सुद्धा तेरावं घालावं लागेल अशी परिस्थिती आपण अनिल देशमुखांना विचारा. तेच गृहमंत्री होते, त्यांनीच हे पाप केलं आणि वर्ष होण्याच्या आत त्यांना तळतळाट भोगावा लागला. तोच तळतळाट आता मुख्यमंत्र्यांनाही भोगावा लागेल. कारण मुख्यमंत्र्यांनी ही घटना घडल्याच्या चौथ्या दिवशी सांगितलं होतं की या ठिकाणी चोरांची एक टोळी फिरते आहे आणि मुलं चोरीला जाण्याची टोळी त्या ठिकाणी फिरते आणि त्या अफवेतनं हे सगळं प्रकरण घडलं. हे खरंय का हे तपासण्याकरता आम्ही माहितीच्या अधिकारात माहिती मागवली आणि हा कासा पोलीस स्टेशन ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या कासा पोलीस स्टेशनच्या माहितीच्या अधिकारात ही माहिती मिळाली आहे की सन 2018 पासून घटना घडली त्या 16/4/2020 पर्यंत साधी एक तक्रार सुद्धा मुलं चोरीला गेल्याची किंवा मुलं चोरीला आल्याची टोळी ते फिरते अशा स्वरूपाची एक तक्रार सुद्धा दाखल नाहीये. मग पोलीस स्टेशनला जर अशी कोणतीच तक्रार नाहीये तर राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे कोणत्या आधाराने हे वक्तव्य करतात की या ठिकाणी अफवा पसरली होती? आणि जर अफवा असेल तर वर्षभरामध्ये सीआयडीने हा निष्कर्ष का काढला नाही की ही अफवा कोणी तयार केली, कोणाच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून पसरली? कारण 18 मारेकरी आणि 300-400 लोकांचा जमाव कोणाच्या माध्यमातून तिथे गोळा झाला याची कोणत्याही प्रकारे चौकशी केली नाही. केवळ अफवा आणि अफव्यातून हे झालं हे सिद्ध केलं. मला वाटतं माझा आरोप आहे की पूर्णपणे मारेकऱ्यांचा जो प्लॅन ठरला होता की साधूंना मारायचं आणि त्याला अफवेचा अँगल द्यायचा तो प्लॅन दस्तूर खुद्द मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनीच यशस्वी केलाय हे सुद्धा त्याला पाठबळ देण्याकरताच या ठिकाणी धरले जावे. दुसरा माझा महत्वाचा आक्षेप आहे
9:36 कासा पोलीस स्टेशनला फोन येतो की या ठिकाणी साधूंची गाडी अडवलेली आहे आणि त्यांना मारलं जातंय. पालघर कासा पोलीस स्टेशनचे पोलीस, त्या ठिकाणचा राष्ट्रवादी काँग्रेसचा युवा चेहरा आणि बांधकाम सभापती काशीनाथ चौधरी याला पोलीस स्टेशनला बोलावतात. तो त्याच्या घरून निघतो, पोलीस स्टेशनला जातो, पोलिसांसमोर त्याची बैठक होते आणि नंतर तो गाडी काढतो. त्याच्या गाडीमध्ये पोलीस बसतात आणि मागे त्याच्या गाड्या चालतात. हा सगळा एक तासाचा काळ काशीनाथ चौधरीशी चर्चा करण्यामध्ये पोलिसांनी का घालवला, काशीनाथ चौधरीचा आणि या प्रकरणाचा काय संबंध आहे, सीआयडीने याच्यात कोणतीही चौकशी केलेली नाही. तो काशीनाथ चौधरी ज्या वेळेला गाडीतून खाली उतरतो त्यावेळेला हा जमाव दादा आला अशा मोठमोठ्याने आरोळ्या ठोकतो, पण या तथाकथित दादाने त्या लोकांना शांत करण्याचे कोणतेही प्रयत्न केले नाही. मग तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांनी या सगळ्या पोलिसांना, महाराष्ट्रातल्या पोलीस अधिकाऱ्यांना अलिखित आदेश दिले होते का की आमच्या पदाधिकाऱ्यांना विचारल्याशिवाय कोणत्याच घटनास्थळी तुम्ही जायचं नाही. पोलीस जर एक तास आधी आले असते तर आमच्या दोन साधूंचे जीव वाचले असते. म्हणून हे सरकार निश्चितपणानं मारेकऱ्यांच्या पाठीशी आहे. हा माझा दुसरा दावा आहे. माझा तिसरा दावा असा आहे, ज्या वेळेला पोलीस त्या ठिकाणी पोहोचले, आपण सगळेजण व्हिडिओमध्ये बघतोय, आमचे दोघही साधू त्या ठिकाणी जिवंत होते. पण असं असताना 16 पोलीस अधिकारी म्हणजे 12 पोलिसांची एक राज्य राखीव दलाची तुकडी मिनी बस आणि 4 पोलीस अधिकारी, 16 लोक त्या ठिकाणी हजर होते. पोलिसांचं स्टेटमेंट मी चार्जशीट मधून काढून आणलंय. त्या स्टेटमेंटमध्ये पोलिसांचे जबाब आहेत की आमच्याकडे काय काय होतं. मी थोडक्यात आपल्याला वाचून दाखवेन. वाहनात 12 बोअरच्या 2 रायफल्स, 12 बोअरचे 100 राऊंड, 1 गॅसगन, गॅसगन रबरी ग्रेनेड 5, हाताचे पॅड 5, टिअर स्मोक ग्रेनेड 10, टिअर स्मोक सेल 10, डाय स्मोकर ग्रेनेड 5, स्टेन ग्रेनेड 5, स्टेन सेल 10, 12 बोअरच्या सिलिंग 2, लाठ्या 10, ढाली 10, हेल्मेट 20, बॉडी प्रोटेक्टर 20, पायाचे पॅड 20, हँडगार्ड 20, बॅटरी टॉर्च 4, एवढी साधन सामुग्री व दारुगोळा आमच्या सोबत होती. मग ही साधन सामुग्री पूजा करायला पोलिसांच्या सोबत होती का? त्यांच्या हातात काठ्या दिसतायत, डोक्याला हेल्मेट दिसतंय, हातात बंदुका दिसतायत, पण कोणीही हवेत एक गोळी सुद्धा मारण्याचा प्रयत्न करत नाही. मला प्रश्न विचारायचा आहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना की नेमका कोणता राजकीय दबाव या पोलिसांवर होता, कारण त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता हजर होता आणि राष्ट्रवादीकडे गृह खातं आहे, म्हणून याचे लागे बांधे तुमच्या सरकार सोबत आहे. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला पोलीस शोध मोहीम करण्याकरता त्या ठिकाणच्या दिवसीय गावामध्ये गेले बाजूला, तर या पोलिसांवर हल्ला करण्यात आला. त्यावेळेला PI भागवत सोनवणे यांनी मात्र हवेत 2 गोळ्या झाडल्या आणि तो सगळा जमाव पांगला. मग जर दुसऱ्या दिवशी तुम्ही हवेत गोळ्या झाडू शकत होतात, तर त्या दिवशी तुम्हाला एक सुद्धा गोळी का झाडता आली नाही, या प्रश्नाचं उत्तर CIDने कोणत्याही स्वरूपात चार्जशीट मध्ये दिलेलं नाही. माझा अजून एक महत्वाचा आक्षेप आहे. हे प्रकरण ज्या वेळेला कळलं त्यावेळेला त्या पालघरचे SP गौरव सिंग, त्यावेळेचे SP होते, त्यांनी अतिरिक्त मदत तातडीने या ठिकाणी रवाना केली आणि ती अतिरिक्त मदत गडचिंचले गाव, ज्या ठिकाणी साधूंची हत्या होत होती, त्याच्या बाजूला चिजदा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी ख्रिश्चन मिशनरीचं प्राबल्य आहे आणि त्या ख्रिश्चन मिशनरीचं प्राबल्य असलेल्या गावामध्ये चर्चच्या समोर या सगळ्या पोलिसांना अडवण्यात आलं, त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला, त्यांना थांबवून ठेवण्यात आलं, 1.5 तास पोलिसांना रोखण्यात आलं. मग जर हे साधू पोलीस, साधू जर चोरांची टोळी होते तर हे पोलीस सुद्धा चोरांची टोळी होते का? त्यांना का अडवण्यात आलं? पोलिसांची गाडी असताना, पोलीस असताना पोलिसांना तिथला जमाव रोखून धरतो, म्हणजे या लोकांनी सुद्धा या षडयंत्रामध्ये सहभाग घेतलाय. पण CIDने या प्रकरणाची सुद्धा कोणतीही दखल त्यांच्या चार्जशीट मध्ये घेतलेली नाही. आजपर्यंत काशीनाथ चौधरी असेल किंवा 4 पोलीस अधिकारी असतील यांचे CDR काढलेले नाहीत, जे या सगळ्यामध्ये मुख्य संशयित भूमिका आहे. केवळ यांनी पोलीस अधिकाऱ्यांना निलंबन केलं, काहींना सक्तीच्या रजेवर पाठवलं, पण याचे लागे बांधे नेमके आपले कोणाशी आहेत हे तपासण्याकरता
सीडीआर सुद्धा काढला गेला पाहिजे जो सीआयडीने काढलेला नाही. म्हणून माझं तर स्पष्ट मत आहे की या सगळ्या प्रकरणाचा अभ्यास केला तर तीन घटक या पालघरच्या घटनेला जबाबदार आहेत. एक म्हणजे मारेकरी, दुसरे म्हणजे बचावकर्ता आणि तिसरे म्हणजे या सगळ्या प्रकरणाचे सूत्रधार. आज जर आपण पाहिलं तर केवळ 18 मारेकरी यांच्या ताब्यात आहेत आणि सूत्रधार शोधण्याचा कोणताही प्रयत्न सीआयडीने आजपर्यंत केलेला नाही. कारण 400 लोकांच्या स्वप्नात येऊन कोणी सांगू शकत नाही की चोरांची टोळी आली आहे, किंवा 18 लोकांना मारण्याचे आदेश हवेतून कोणी देऊ शकत नाही. त्यांना कोणीतरी मेसेज केला असावा. तो मुख्य सूत्रधार नेमका कोण आहे त्याचा तपास ठाकरे सरकार करायला का घाबरतं, की उद्धव ठाकरेंना भीती वाटते आहे की त्या सूत्रधारापर्यंत पोहोचलो तर त्या इटालियन व्यक्तीमुळे, इटालियन विचारसरणीमुळे आपल्या खुर्चीचा एक पाय कापला जाईल आणि आपली खुर्ची तात्काळ पडेल. म्हणून हिंदुत्वाला तर ठेचून आपण मारलंच आहे, पण आता या साधूंना न्याय सुद्धा आपण देऊ शकत नाही. म्हणूनच मी आपल्याला प्रामाणिकपणे आज वर्ष श्राद्ध होता या साधू संतांचं मी उद्धवजींना विनंती करतोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करा. या साधूंच्या अंगावर तोच भगवा होता जो बाळासाहेबांच्या अंगावर होता. भगव्याचे असे हाल करू नका. तुमच्या माती हिंदू द्रोही असल्याचा कलंक होऊ देऊ नका. ही विनंती करतो. तातडीने हे प्रकरण आमचं सीआयडीवर आणि राज्य सरकारवर आता बिलकुल विश्वास नाही आहे, म्हणून हे प्रकरण तातडीने सीबीआय किंवा एनआयए कडे दिलं गेलं पाहिजे. त्याच्याशिवाय आम्हाला कोणत्याही स्वरूपात न्याय हा मिळूच शकत नाही. मुख्यमंत्र्यांपर्यंत जाते असा आरोप तुम्ही केला. आता हे प्रकरण कोर्टामध्ये आहे, तुम्ही हे जे मुद्दे मांडले ते सगळे मुद्दे कोर्टामध्येही मांडणार आहात का? निश्चितच कोर्टामध्ये सुद्धा आमचे वकील हा सगळा विषय मांडतील, पुराव्यानिशी मांडतील. आणि आम्हाला खात्री आहे की जर मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला नाही तर माननीय सर्वोच्च न्यायालय स्वतःहून हे प्रकरण सीबीआय किंवा एनआयए कडे सोपवेल. सवाल तुम्ही म्हणतात की आमचा सूत्रधार आहे, त्या सूत्रधाराची चौकशी करायला राज्य सरकार घाबरत आहे. कोण नेमका या प्रकरणातला सूत्रधार? या प्रकरणातला सूत्रधार हा नक्कीच हिंदुत्ववादी विचारधारेचा पारंपरिक विरोधक आहे आणि त्याला हिंदुत्ववादी विचारसरणी त्या भागामध्ये नको आहे, तोच शोधला गेला पाहिजे. ही आमची भूमिका आहे. पण हे प्रकरण जोपर्यंत एनआयए किंवा सीबीआय कडे जात नाही तोपर्यंत हा सूत्रधार सापडू शकत नाही. हिंदी करूया. काल नागपुरामध्ये काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते अतुल लोंढे यांनी एक प्रेस घेतली आणि त्यांनी आमचे नेते आदरणीय नितीनजी गडकरी आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या कामाबद्दल काही प्रश्न निर्माण केले, त्याबद्दल ही प्रेस कॉन्फरन्स आहे. खर तर मित्रांनो, काँग्रेसची एक पद्धत आहे किंवा या महाविकास आघाडीची एक पद्धत आहे की काही विषय हे केंद्राकडे सोपवायचे आणि केंद्राकडनं मदत मिळत नाही म्हणून आम्ही अपयशी आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा. जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे तिकडे असं सांगायचं की नागपूरला भारतीय जनता पक्षाची कॉर्पोरेशन आहे म्हणून तिकडे आम्ही असफल आहे, अशा प्रकारचा बुद्धिभेद करण्याचा यांचा हा प्रयत्न सुरू असतो. मला असं वाटतं की अतुल लोंढे हे स्वतःला एक अभ्यासू असे प्रवक्ते समजतात. आपण जर अभ्यासू होते तर मग काही साध्या बेसिक गोष्टींचे तुम्ही आधी अभ्यास का नाही केला? माझ्याकडे एक लिस्ट आहे, मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तुम्ही जर नितीनजींकडनं आणि देवेंद्रजींकडनं घेतली असती माहिती तर तुम्हाला याच्यापेक्षा अधिक माहिती मिळाली असती. त्यामुळे ज्या व्यक्तीने आजपर्यंत कॉर्पोरेशनचं इलेक्शन देखील लढलं नाही, जिंकलं नाही, केवळ नाव अतुल म्हणून एका अतुलनीय कामगिरी करणारे आमचे नितीनजी किंवा देवेंद्रजी यांच्यावर शिंतोट उठवण्याचा प्रयत्न करणं हे अतिशय हास्यास्पद आहे. मूळ मुद्दा असा आहे की नागपूरमध्ये ज्या प्रकारे कोविडचं संकट आज निर्माण झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये केसेस आहे, त्या कंट्रोल करण्याच्या दृष्टीने आमचे केंद्रीय नेते आणि मंत्री आदरणीय नितीनजी गडकरींनी काय काय केलं हे माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला सांगतो. नितीनजींकडे जर आपण विचारलं अतुलजी तर तुम्हाला अजून याच्यापेक्षा 100 जास्त गोष्टी कळतील. पहिली गोष्ट, रेमडेसिवीर इंजेक्शन मिळण्याकरता डॉक्टर नितीन गडकरींनी हे सन फार्माचे दिलीप सांघवी यांच्याशी 5 दिवसांपूर्वी दूरध्वनी केली
आणि लगेच नागपुरामध्ये 5,000-4,900 इंजेक्शन आणि विदर्भात 500 इंजेक्शन आजपर्यंत पोहोचले आहेत. तसेच मायलॉन लॅबोरेटरीज चे भारतातील सीईओ राकेश बोमजाई यांच्याशी देखील दूरध्वनीवरून चर्चा केली आणि त्यानंतर नागपुरात त्यांनी आजपर्यंत 6,000 रेमडेसिवीर इंजेक्शनची पूर्तता केली. असे एकूण 11,400 इंजेक्शन गेल्या 5 दिवसांमध्ये गडकरी साहेबांच्या प्रयत्नांनी ऑलरेडी मिळालेले आहेत. माननीय पंतप्रधान आणि केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांच्याशी दूरध्वनीवरून पाठपुरावा करून रेमडेसिवीर इंजेक्शनची निर्मिती ही 10 लक्ष वायर प्रतिमेना वाढविणे आणि 7 नवीन प्रकल्पांना मंजुरी मिळवून देणे ज्याच्यामुळे नागपूरलाच नाही तर संपूर्ण राज्याला त्याचा फायदा होणार आहे. ऑक्सिजनची नागपुरात पूर्तता करण्याकरता भिलाई स्टील प्लांट तिथे संपर्क साधून 30 टन ऑक्सिजन मिळवून दिले आणि त्याची शहराकरिता पूर्तता करण्यासाठी टँकरची सुद्धा विशाखापट्टणम येथून त्यांनी व्यवस्था केली आहे. नागपुरात पोर्टेबल ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मिळवून देण्याकरता गडकरी साहेबांनी लवकरच 1,000 पोर्टेबल ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर नागपूरला उपलब्ध करून देणार आहेत. नागपुरातील व्हेंटिलेटरची आवश्यकता लक्षात घेता विशाखापट्टणम येथील MPZ द्वारा केवळ 2 लक्ष एवढ्या किमतीमध्ये 1,000 व्हेंटिलेटर नागपूरकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. याकरिता आवश्यक CSR फंड सुद्धा श्री गडकरी साहेब यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. माननीय श्री गडकरी यांच्या प्रयत्नातून नागपुरात एम्समध्ये 60-500 बेड्स फक्त 2 दिवसांमध्ये उपलब्ध करून दिले आहेत. नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूर येथे तातडीने 200 बेड्सला मंजुरी मिळवून दिली. जे रुग्णालयात अतिरिक्त कोविड बेड्स वाढून मागत आहेत त्या सर्व रुग्णालयांना 24 तासांमध्ये सदर परवानगी मिळवून देण्याचे आदेश श्री गडकरी यांनी जिल्हाधिकारी आयुक्त महानगरपालिका यांच्याकडे काढून घेतलेले आहेत. स्पाइसजेटचे मालक श्री अजय सिंग यांचे दूरध्वनीवरून चर्चा करून तातडीने RT-PCR टेस्ट करणारी मोबाईल चाचणी किट नागपूरला उपलब्ध करून दिली आहे. आज रात्री विमानाने नागपूरला पोहोचणार असून फक्त 350 मध्ये चाचणी होणार आहे. प्रतिदिन 3,000 RT-PCR केसेस याच्या माध्यमातून होणार आहे. हे मी नितीनजीने केलेले काही कामांची फक्त यादी आहे. अशा अनेक कामं नितीनजीने केलेली आहे. त्याचप्रमाणे विरोधी पक्षनेते आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे प्रवास करत आहे पहिल्या कोविडच्या लाटेमध्ये देखील आणि या लाटेमध्ये देखील ज्या प्रकारे ते काम करत आहेत त्यांनी नागपूरसाठी काय केलं हे देखील मी अतुल लोंढेंना सांगू इच्छितो. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयातून बेड रेमडेसिवीर इत्यादींसाठी सातत्याने समन्वय केला जातो आणि दररोज साधारणतः 50 रुग्णांना बेड मिळवून देण्याची व्यवस्था त्यांच्या मार्फत केली जाते. नागपूर महापालिकेला रेमडेसिवीर उपलब्ध करून देण्यासाठी ते सातत्याने विविध कंपन्यांच्या संपर्कात आहेत. राधास्वामी रुग्णालयाला 2,000 रेमडेसिवीर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. आज महापालिकेला आणखी रेमडेसिवीर प्राप्त होणार आहेत. कालच देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून 100 बेड रुग्णालयाचे NCI येथे उद्घाटन झाले. हे सर्व बेड ऑक्सिजन युक्त आहेत. सेवांकुर या संस्थेतर्फे 24/7 संपर्क यंत्रणा निर्मिती अंतिम टप्प्यात आहे. 1-2 दिवसात ती कार्यान्वित होणार आहे. केवळ नागपूर नाही तर संपूर्ण राज्याकडे देवेंद्र फडणवीस यांचा प्रवास सुरू असतो, काम सुरू असतात. रेमडेसिवीरसाठी राज्यस्तरावर कंपन्यांशी चर्चा करून केंद्र सरकारशी संबंधित विषय ते सातत्याने मार्गी लावत आहेत. काही विषय आपल्याला सांगता येत नाही पण या सरकारमधले अनेक मंत्री त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेतात आहे आणि अनेक विषय परस्पर मार्गी लावतात आहे. मला असं वाटतं की दर पावसाळ्यामध्ये जे पक्ष बदलतात किंवा पक्ष बदलण्याचा विचार करतात असे अतुल लोंढे यांनी अतिशय बेचूट आणि निराशदार असे आरोप केलेले आहेत. त्या सर्वांचं आम्ही खंडन करतो. आज मुंबई येथे पत्रकार परिषदेमध्ये सन्माननीय आमचे नेते व प्रवक्ते पाठक साहेब, अध्यात्मक सेलचे अध्यक्ष सन्माननीय भोसले साहेब आणि सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. आजच्या या प्रेसच्या माध्यमातून जनतेसमोर रेमडेसिवीर हा विषय सातत्याने TV चॅनलवरती येतोय. आपल्याला माहितीच असेल की मागील 4-5 दिवसांपूर्वी सन्माननीय प्रवीण दरेकर साहेब आणि मी दमणमध्ये ब्रुक्स फार्मा नावाच्या एका फॅक्टरीमध्ये व्हिजिट केली होती. ब्रुक फार्मा नावाची फॅक्टरी 100% साऊथ अमेरिकेमध्ये आणि युरोपमध्ये रेमडेसिवीरचं एक्सपोर्ट करते. एक्सपोर्ट बंद झाल्यानंतर देवेंद्रजींशी त्यांची चर्चा झाल्यानंतर मी आणि दरेकर साहेबांनी व्हिजिट केली
तात्काळ त्या लोकांनी दिवसाला 10,000 एका शिफ्ट मध्ये असे 20,000 रेमडेसिवीर दिवसाला देण्याची मागणी तात्काळ मान्य केली. तात्काळ त्यांनी केंद्रीय आरोग्य मंत्र्यांना पत्रव्यवहार केला आणि केंद्रीय आरोग्य खात्याने देखील त्याबाबत सकारात्मक भूमिका दाखवली. परंतु राज्य सरकारकडनं एक पत्र लागतं की दमणमध्ये असलेल्या फॅक्टरीतून पुरवठा राज्य सरकारला व्हावा आणि त्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून राज्याला तो पुरवठा दिवसाला 20,000 रेमडेसिवीरचा करता येईल. परंतु काल देखील सन्माननीय प्रवीण दरेकर, राजेंद्र शिंगणे आणि राजेश टोपे साहेबांना फॅक्टरीच्या मालकांसहित भेटले आणि 8 तासात आम्ही तुम्हाला परवानगी देतो. आज 24 तास पूर्ण झाले. मला वाटतं तुमच्यापैकी काही पत्रकार त्यांच्या बरोबर होते देखील. अजूनपर्यंत राज्य सरकारची परवानगी मिळाली नाही, परंतु गुजरात सरकारने तात्काळ परवानगी देऊन दिवसाला 10,000 रेमडेसिवीर दमणबंद घेण्याची तयारी दर्शवली. त्यामुळे गुजरातमध्ये रेमडेसिवीरचा साठा आजपासून जायला सुरुवात देखील झाला. मला असं वाटतं की याच्यामध्ये कुठेतरी गोड बंगाल पैशाचं देखील आहे. जे किरीट सोमय्याने आज आमचे आरोप केले, जी रेमडेसिवीर आम्हाला ब्रुक फार्माच्या माध्यमातून 965 रुपये इन्क्लुडिंग GST मिळत होती, तीच रेमडेसिवीर महानगरपालिकेच्या आणि राज्य सरकारच्या माध्यमातून 1,550-1,600 कोटी रुपयाला 1,600 रुपयाला घेण्याचं काम केलं. या माध्यमातून कितीतरी कोटी रुपयाचा गैरव्यवहार हा रेमडेसिवीरच्या माध्यमातून केला जातोय. आणि मला असं वाटतं आणि माझा आरोप आहे की रेमडेसिवीरचा साठा मार्केटमध्ये येऊ नये, या माध्यमातून त्याचा काळा बाजार व्हावा आणि महापालिका आणि राज्य सरकारला तो जास्त किमतीत उपलब्ध करून देता यावा. याच्यासाठी तर हा खेळ नाही ना, जनतेशी खेळ करण्याचं काम रेमडेसिवीरच्या माध्यमातून हे होत आहे, हा माझा स्पष्टपणे आरोप आहे. आणि या रेमडेसिवीरच्या भ्रष्टाचाराची देखील चौकशी झाली पाहिजे, ही देखील माझी मागणी आहे. याच माध्यमातून एक विषय आपल्या समोर आणू इच्छितो. ज्या माध्यमातून डॉक्टर प्रदीप व्यास, प्रधान सचिव हेल्थ, यांनी एक पत्र सर्व आमदारांना पाठवलं होतं, ज्या पत्रामध्ये रेमडेसिवीरचा साठा कुठल्या कुठल्या स्टॉकिस्टकडे अवेलेबल आहे याची एक यादीच त्यांनी दिलेली आहे. आपल्या बरोबर ती शेअर देखील करतो. पण याच्यापैकी कुठल्याही स्टॉकिस्टला जर तुम्ही आता फोन केलात तर तो सांगतो आमच्याकडे एकही बाटलीचा साठा नाहीये. आज अशी परिस्थिती आहे की आमचे नेते आशिष शेलार स्वतः हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, त्यांना आम्हाला रेमडेसिवीरची उपलब्धता करून द्यायची आहे, पण लीलावती हॉस्पिटलमध्ये देखील रेमडेसिवीरची उपलब्धता नाहीये. त्यामुळे रेमडेसिवीरचा हा काळा बाजार तर नाहीये ना, यासाठी मी स्वतः माननीय उद्धवजी ठाकरेंना काल संध्याकाळी एक पत्र लिहिलेलं आहे, ज्या माध्यमातून मी त्यांना सांगितलेलं आहे की राजेश टोपेजी आणि माननीय उद्धवजी, जे पत्र तुम्ही आमदारांना पाठवलं हे आमदारांची दिशाभूल आहे, हा तुमचा खोटेपणा आहे, हा तुमचा नाकर्तेपणा आहे, याचे स्पष्टीकरण मला माननीय उद्धव ठाकरेंनी द्यावं. या व्यतिरिक्त काल मी एक पत्र पाठवून ट्विट केलं होतं, ऑक्सिजनचा तुटवडा देखील महाराष्ट्रामध्ये तेवढ्याच प्रमाणात आहे आणि या ऑक्सिजनच्या तुटवड्यामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या वसई विरार मधील काही कार्यकर्ते आणि आमचे अध्यक्ष अभय कक्कड यांनी काही प्लांटला व्हिजिट केलं असता तिथे लक्षात आलं की 2 मेट्रिक टनच्या माध्यम जिकडे ऑक्सिजनचा मॅन्युफॅक्चरिंग होतं तिकडनं ज्या वेळेला ऑक्सिजन बाहेर पडतो तो ऑक्सिजनची चोरी हायवेवर केली जाते. एखादा फुल ट्रक भरून पाठवलेला ऑक्सिजनचा टँकर मीरा रोड किंवा मुंबई किंवा कल्याण ठाण्यापर्यंत जाईपर्यंत तो अर्धा झालेला असतो. या ठिकाणी आपण आतापर्यंत राष्ट्रवादीचं सरकार असताना पेट्रोल माफिया पाहिले होते, आपण डिझेल माफिया पाहिले होते, आपण ड्रग्स माफिया पाहिले होते, पण आता या सरकारच्या काळामध्ये ऑक्सिजन माफिया देखील निर्माण झाले आहेत, हा माझा आरोप आहे. आणि हे पत्र मी माननीय उद्धव ठाकरेंना पाठवलंय, त्याच्याबरोबर काही मी फोटो देखील पाठवलेले आहेत आणि याची चौकशी व्हायला पाहिजे. आज सर्वसामान्य महाराष्ट्रामध्ये लोकांचे जीव जात आहेत ऑक्सिजन नाही म्हणून. या त्याच वसई विरार मध्ये नालासोपाऱ्यामध्ये जिथे ऑक्सिजनची चोरी होते त्या ठिकाणी 23 लोकांचा 2 दिवसापूर्वी एका रात्रीत मृत्यू झाला. त्या ठिकाणी ऑक्सिजनची जर चोरी होत असेल, त्याच नालासोपारा वसई पालघर मध्ये साधूंची हत्या होत असेल, तर हे वसई विरार पालघर हे काही एक गुंड लोकांचं किंवा क्रिमिनल प्रवृत्तीचं सेंटर तर झालं नाही ना, याची देखील मुख्यमंत्र्यांनी चौकशी केली पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि खरोखरच अतिशय वाईट वाटतं, लोकांचे प्रेत जाळायला जागा नाही, सर्वसामान्य माणसाला हॉस्पिटलमध्ये बेड नाही आणि सर्वसामान्य माणसाला रेमडेसिवीर सारखं औषध उपलब्ध नाही. जे औषध 1,000 रुपयाला मिळू शकते ते औषध
आज सर्वसामान्य माणसाला 1600 रुपयाला घ्यावं लागतं, 6 औषधांच्या मागे 3600 रुपयाचा भूर्दंड हा सर्वसामान्य माणसांनी का भरावा? प्रत्येक वेळेला केंद्राकडे बोट दाखवायचं, ऑक्सिजन आणायला आम्हाला विमानाची परवानगी द्या, मला माननीय मुख्यमंत्र्यांची क्यू येते, कदाचित कालांतराने फेसबुक लाईव्ह स्वतः बंद करून टाकेल कोणतरी फेसबुकवर आल्यावरती, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि स्वतःचं हसं करून घेऊन आम्हाला परवानगी द्या, ह्याच्यासाठी परवानगीची गरज काय? राज्य सरकारने स्वतः विमानं भाड्याने घ्यावीत, कार्गो विमानं घ्यावीत आणि ज्या ज्या राज्यामधनं तुम्हाला आणायची परवानगी दिली आहे त्या त्या राज्यामधनं तुम्ही ऑक्सिजन आणावं, ज्या ठिकाणी ऑक्सिजन बनवलं जातं JSW सारखे प्लांट असतील किंबहुना टाटा सारखे प्लांट असतील त्यांना विनंती करून दिवसाला प्रत्येकाने जर 2000-3000 टन ऑक्सिजनचं वाढवलं तर राज्याचा तुटवडा देखील बंद होईल। परंतु या सरकारला कुठल्याही प्रकारची जनतेबद्दलचं प्रेम नाही आहे, जनतेबद्दलचा हेवा नाही आहे, किंबहुना जनतेला मदत करण्याची भावना नाही आहे। प्रत्येक वेळेला फक्त केंद्र सरकारवरती बोट दाखवायचं आणि प्रत्येक ठिकाणी चोरीच्या माध्यमातून भ्रष्टाचाराच्या माध्यमातून टाळूवरचं करोनाचं लोणी खाण्याचं काम हे सरकार करते, माझा स्पष्ट आरोप आहे। आता तरी उद्धवची डोळे उघडा। सन्माननीय अनिल देशमुखच्या प्रकरणात 100 कोटीचं प्रकरण बाहेर आलं, अधिकारी पैसे खात आहेत हे बाहेर आलं, तरी देखील करोनाच्या काळात महापालिकेचा भ्रष्टाचार आणि इतर भ्रष्टाचार आजही चालू आहेत। आपल्या समोर येणाऱ्या काही दिवसात महापालिकेच्या माध्यमातून स्टँडिंग कमिटीच्या माध्यमातून केलेला भ्रष्टाचार देखील आम्ही तुमच्या समोर आणू आणि आज पुन्हा एकदा हात जोडून मी उद्धवजींना विनंती करतो की सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आपण एक करोना व्यवस्थापन समिती निर्माण करावी आणि या राज्याला संकटातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा। भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक लोकप्रतिनिधी प्रत्येक कार्यकर्ता हा सरकार बरोबर या व्यवस्थापन समितीत असेल, माझ्या जनतेला न्याय द्या, हीच पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो। प्रसादजी, ही गोष्ट जी आपण म्हटलीत ती अतिशय योग्य होती। मी जे आरोप केले ते अतिशय गांभीर्यपूर्ण आरोप केलेले आहेत। ब्रुक फार्माच्या माध्यमातून काल देखील आपण स्वतः त्या ठिकाणी मंत्र्यांकडे होतात, प्रेसचं अख्खं युनिट तिकडे होतं। काल राजेंद्र शिंगणे साहेबांनी सांगितलं की आम्ही मुख्यमंत्र्यांची आणि CSC चर्चा करून 8 वाजेपर्यंत निर्णय देऊ। आज संध्याकाळचे 5:15 वाजले तरी अजून कुठलाही निर्णय आलेला नाहीये। जी ब्रुक फार्मा ज्याच्याकडे भारतामध्ये स्वतः उत्पादन करण्याचं लायसन आहे पण ते एक्सपोर्ट करतात, जर त्यांना ते द्यायचं असेल तर राज्याची परवानगी लागते। ती राज्याची फक्त परवानगी द्यायला जर तुम्हाला 24 तास लागत असतील, ज्या 24 तासामध्ये हजारो रुग्ण रेमडेसिवीर मिळालं नाही म्हणून जर ते मृत्यूमुखी पडत असतील आणि ज्या किमतीला तुम्ही घेतलं त्याच्यापेक्षा 650 रुपये कमी किमतीने ते द्यायला तयार असतील, मला असं वाटतं की सरकारने जर चर्चा केली तर अजून 100 रुपये देखील त्याच्यामध्ये कमी होऊ शकतील, पण ह्यांची कुठेही ती भावना दिसत नाहीये। त्यामुळे माझा आरोप हा भ्रष्टाचाराचा, रेमडेसिवीरचा, या सरकारमधलेच काही लोक त्याच्यामध्ये इन्वॉल्व आहेत, हा माझा स्पष्ट आरोप आहे। दुसरं जे आपण मला ऑक्सिजनच्या बाबतीत म्हटलं, ऑक्सिजनच्या बाबतीत आज काही वृत्तपत्रांनी बातमी दिली आहे, त्या बाबतीमध्ये आमचे युवा मोर्चाच्या अध्यक्षांनी काही ठिकाणी फॅक्टरीवरती जाऊन व्हिजिट केली, त्यांचा असलेला कोटा देखील ते लोकांना देत आहेत पण त्याच्या रिसिप्ट किंवा चलन बनत नाही आहे, तो ऑक्सिजन कुठे जातो हे माहीत नाही आहे। टँकरच्या टँकर पालघरच्या रस्त्यावरती किंवा वसई विरारच्या हायवेवरती रिकामे केले जात आहेत। माझी तर तुम्हाला पत्रकार म्हणून विनंती आहे की तुम्हीच स्वतः निस्निंग ऑपरेशन करावं आणि हा जो जनतेचा आरोग्याचा काळा बाजार हे सरकार करते आहे, जनतेच्या आरोग्याशी खेळत आहे, त्याच्यावरती कुठेतरी तुम्ही सर्वांनी एकत्रित येऊन ज्या मीडियाला आम्ही या देशाचा चौथा स्तंभ म्हणतो आपण आणि कार्यकर्त्यांनी मिळून हा काळा बाजार थांबवला पाहिजे आणि जनतेची लूट आणि जनतेची आरोग्य ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे। मी आज लीलावती हॉस्पिटलला फोन केला होता, माझ्या बायकोला काल रात्री करोना झाला त्यामुळे तिला ऍडमिट करण्यासाठी मी फोन केला होता, बेडची व्यवस्था नव्हती। त्यांनी मला स्पष्टपणे, मी डॉक्टरांचं नाव घेणार नाही, पण त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की कुठल्याही प्रकारची औषधाचा पुरवठा आमच्याकडे नाही आहे। सन्माननीय शेलार साहेब ऍडमिट आहेत, त्यांना देखील औषधं देण्यासाठी आमच्याकडे औषधं नाही आहेत। अशी परिस्थिती आज मुंबईमध्ये फार गंभीर अशी निर्माण झालेली आहे।